12th केमिस्ट्री लेक्चर. आपला चॅप्टर कोणता चालू आहे बघा, सॉलिड स्टेट. लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये काय स्टडी केलं तर स्टॅकिंग ऑफ हेक्सागोनल क्लोज पॅक्ड स्ट्रक्चर. हेक्सागोनल क्लोज पॅक लेअर आपण कशा अरेंज करतो किंवा स्टॅक कसे करतो त्याच्यावरून त्याचं युनिट सेल किंवा आपले पॅकिंग कसं होतं, क्रिस्टल पॅकिंग कसं होतं. तर एक SCPचं होतं, SCP टाईपचं, आणि दुसरं HCP, त्याला म्हणतात हेक्सागोनल क्लोज पॅक. अँड देन CCP किंवा FCC, फेस सेंटर्ड क्युबिक सारखं ते स्ट्रक्चर तयार होतं. त्याच्यामध्ये आपण हे पण बघितले ऑक्टाहेड्रल वॉइड्स किती असतात, टेट्राहेड्रल वॉइड्स किती असतात. टेट्राहेड्रल किती असतात, 2 वॉइड्स पर ॲटम, आणि ऑक्टाहेड्रल किती असतात तर 1 ऑक्टाहेड्रल वॉइड पर ॲटम. जेवढे टेट्राहेड्रल असतील त्याच्या हाफ काय असतात, ऑक्टाहेड्रल वॉइड्स असतात. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्या पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत, पॅकिंग इफिशियन्सी. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. Packing efficiency. Like coordination number, the magnitude of packing efficiency gives measure of how tightly particles are packed together. तर पॅकिंग इफिशियन्सी काय देतं, काय मेजर केलं जातं त्याच्यामध्ये, तर पार्टिकल किती टाईटली एकमेकांना अरेंज आहेत हे पॅकिंग इफिशियन्सीमध्ये चेक केलं जातं किंवा ते मेजर केलं जातं. पॅकिंग इफिशियन्सी डेफिनेशन बघा पॅकिंग इफिशियन्सीची. पॅकिंग इफिशियन्सी इज द फ्रॅक्शन ऑर a percentage of total space occupied by the sphere. काय असतं, फ्रॅक्शन ऑर अ पर्सेंटेज ऑफ द टोटल स्पेस ऑक्युपाइड बाय द स्पियर. स्पियरनं जेवढा स्पेस ऑक्युपाय केलाय तो जो स्पेस असतो त्याला काय म्हणतात, पॅकिंग इफिशियन्सी. हे बघा आता फॉर्म्युला पण दिलाय पॅकिंग इफिशियन्सीचा. काय, पॅकिंग इफिशियन्सी इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल अपॉन किंवा डिवायडेड बाय टोटल व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल इंटू 100. हा जो फॉर्म्युला आहे तो काय, पॅकिंग इफिशियन्सीचा आहे. म्हणजेच तुमचे नंबर ऑफ पार्टिकल्स किती स्पेस ऑक्युपाय करतात टोटल युनिट सेलमध्ये त्याला इंटू 100 करायचं. तुमचा आन्सर काय येतं, पॅकिंग इफिशियन्सी. फॉर्म्युला लक्षात ठेवा, व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल्स इन युनिट सेल डिवायडेड बाय टोटल व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल इंटू 100. त्याच्या आता बघूया आता प्रत्येक याच्यामध्ये सिम्पल क्युबिकमध्ये, BCCमध्ये आणि FCCमध्ये कसे पॅकिंग इफिशियन्सी असतात. आता यातला FCCचा जो पॉईंट आहे, पॅकिंग इफिशियन्सी ऑफ मेटल क्रिस्टल इन FCC, हा पॉईंट इंट्रोड्यूस केला आहे. त्यामुळे तुमच्या सिलेबसला 2 आहेत, पॅकिंग इफिशियन्सी ऑफ मेटल क्रिस्टल इन सिम्पल क्युबिक आणि BCCमध्ये बॉडी सेंटर्ड क्युबिकमध्ये. बघा आता पॅकिंग इफिशियन्सी ऑफ मेटल क्रिस्टल इन अ सिम्पल क्युबिक लॅटिस. इट इज ऑप्टेन्ड बाय द फॉलोविंग स्टेप्स. आता कसं कसं ऑप्टेन केलं जातं, आता स्टेप वाईज जाऊया म्हणजे तुमच्या सगळं हे व्यवस्थित लक्षात येईल. फर्स्ट आहे रेडियस ऑफ द स्पियर. आता स्पियरची रेडियस इन सिम्पल क्युबिक युनिट सेल पार्टिकल्स अँड स्पियर आर ॲट द कॉर्नर्स अँड टच इच अदर अलॉंग द एज. आता सिम्पल क्युबिकमध्ये तुम्हाला माहिती आहे पार्टिकल्स किंवा जे स्पियर असतील कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स कुठं असतात, कॉर्नरला असतात, आणि टच टू इच अदर अलॉंग द एज. ते एजला काय होतात, ते टच होतात. द फेस ऑफ द सिम्पल क्युबिक युनिट सेल ॲज शोन इन फिगर. ते आपण फिगर बघूया. इट इज इव्हिडंट दॅट A इज इक्वल टू 2R. आता ती फिगर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल A इज इक्वल टू काय असतं, 2R. मग R इज इक्वल टू रेडियस ऑफ स्पियर आपण बघायला लागलोय, R इज इक्वल टू A अपॉन 2. बघा A इज इक्वल टू काय, 2R आहे. हे फिगरवरनं बघितलं, ती फिगर बघूया मग कळेल तुम्हाला. A इज इक्वल टू 2R और R इज इक्वल टू A अपॉन 2, वेअर R इज द रेडियस ऑफ ॲटम अँड A इज द एज लेंथ ऑफ द युनिट सेल. R काय याच्यामध्ये रेडियस आहे आणि A काय एज लेंथ ऑफ युनिट सेल किंवा युनिट सेलची एज लेंथ. आता बघा ही डायग्रॅम. तर ह्या डायग्रॅममध्ये आहे काय, एज लेंथ काय दाखवली, एज दाखवली, ती तुमची एज लेंथ आहे. ही टोटल ओव्हरऑल इथून ते इथंपर्यंत म्हणजे. आणि आता हे काय असणार आहेत, रेडियस म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे, सेंटरपासून ते सर्कल जे असेल, सर्कल तिथंपर्यंत जे टच होते तिथंपर्यंतचं जे अंतर आपण म्हणतो किंवा डिस्टन्स असतं ते काय असतं, रेडियस. म्हणजे ह्या सेंटरपासून इथंपर्यंत काय होणार तुमची रेडियस, ह्या सर्कलची काय होईल, इथंपर्यंत रेडियस होईल. तसं याची रेडियस. मग आता ए काय असणार आहे बघा, ए तुमचं इथून इथंपर्यंत ए म्हणजे ए काय असतं, ए इज इक्वल टू 2R. तेच आपण तिथं लिहिले, ए इज इक्वल टू काय 2R. मग R इज इक्वल टू काय असणार आहे, A अपॉन 2. R इज इक्वल टू काय असेल, A अपॉन 2. समजलं का बघा, याच्यावरनं ते काढलं आपण. A इज इक्वल टू काय तर 2R, हे एक R आणि हे R, R प्लस R काय होणार 2R. मग ते R इज इक्वल टू A अपॉन 2 इतकंच ते अगोदर इव्हिडंट, ह्या फिगरवरनं ते इव्हिडंट केले, इव्हिडंट दॅट. त्याच्यानंतर आता स्टेप सेकंड बघा, व्हॉल्यूम ऑफ द स्पियर. आता तुम्हाला फॉर्म्युला माहित असेल व्हॉल्यूम ऑफ द स्पियरचा काय असतो, 4/3 πr क्यूब. हा व्हॉल्यूम ऑफ द स्पियर.
the volume of sphere is equal to 4/3 pi r cube. Substitution of r from the इक्वेशन. आता हे जो 4/3 पाय आर क्यूब आहे याच्यामध्ये आर ची व्हॅल्यू घालूया. आर ची व्हॅल्यू काय होती a/2 जसं सांगितलं आपण. आर इज इक्वल टू काय होतं 2r होतं, म्हणजेच आर इज इक्वल टू काय असतं a/2. ए म्हणजे एज लेंथ आहे, मग ती व्हॅल्यू फक्त घालायची जिथं आर क्यूब आहे तिथं. म्हणजे ही जे तुमचं इक्वेशन आहे त्याच्यामध्ये 4/3 पाय आर क्यूबमध्ये आरच्या तिथं आपण काय घालणार आहे a/2 क्यूब इतकंच करणार आहे. a/2 क्यूब तेच केलं बघा. 4/3 पाय आर क्यूब आहे तिथं 4/3 पाय इंटू a/2 क्यूब. मग काय येणार त्याचं पाय a क्यूब अपॉन काय येतं 6. हे आन्सर आपण सिम्प्लिफाय केल्यानंतर त्याचं हे आन्सर येतं पाय a क्यूब अपॉन 6. त्यानंतर इथंपर्यंत समजलं का बघा. पहिल्यांदा एज लेंथ आणि आर रेडियसवरनं आपण ते आर काय आहे ते बघितलं. आर इज इक्वल टू काय येतं आपलं a/2. देन व्हॉल्यूम ऑफ स्पियर 4/3 पाय आर क्यूब. मग ते आर क्यूबमध्ये आरची व्हॅल्यू पुटअप केली a/2 क्यूब आणि त्याच्यावरून काय येणं पाय a क्यूब अपॉन 6. देन स्टेप 3 बघा. टोटल व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल. आता स्टेप 3 मध्ये काय करायचं टोटल व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करायचा. बिकॉज ऑफ सिम्पल युनिट सेल कंटेन्स 1 पार्टिकल. आता सिम्पल युनिट सेलमध्ये किती असतात पार्टिकल तर 1 पार्टिकल असतो. आपण बघितलेत एकच तो कन्स्टिट्युएंट करतो, त्यामुळे सिम्पल युनिट सेलमध्ये 1 पार्टिकल असतो. बीसीसी मध्ये किती पार्टिकल्स असतात सांगा मला. 2 असतात. आणि एफसीसी मध्ये टोटल ओव्हरऑल पार्टिकल किती असतात 4 असतात. हे आपण स्टडी केलंय, पण आता एफसीसीचा वगैरे विषय नाही, आपण फक्त आता सिम्पल क्युबिकचं बघतोय. सिम्पल क्युबिकमध्ये पार्टिकल्स किती असतात तर ओनली 1 पार्टिकल. सो द व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल. आता तो पार्टिकल युनिट सेलमध्ये किती व्हॉल्यूम ऑक्युपाय करणार आहे तर जो आपला वरचा व्हॉल्यूम ऑफ 1 पार्टिकलचा जो आलाय तेवढाच असणार आहे, कारण एकच पार्टिकल आहे त्यामुळं पाय a क्यूब अपॉन 6. मग आता लास्ट स्टेप 4th काय आली पॅकिंग इफिशियन्सी. समजलं का बघा. 3rd स्टेपमध्ये काय केलं आता जो आपण पहिल्यांदा टोटल व्हॉल्यूम काढला स्पियरचा, व्हॉल्यूम ऑफ स्पियरवरनं तर टोटल व्हॉल्यूम काढला. मग आता व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल काढणार आपण. टोटल व्हॉल्यूम ऑफ स्पियर काढला, टोटल व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल. मग टोटल व्हॉल्यूम जर काढायचं असेल तर आता ह्याच्यामध्ये एकच पार्टिकल असतो, त्यामुळे 1 इंटू 1 आपण मल्टिप्लाय करणार. मग आपला आन्सर काय येतं पाय a क्यूब अपॉन 6. तेच येतं आन्सर. मग पॅकिंग इफिशियन्सीची फॉर्म्युला काय. पॅकिंग इफिशियन्सी इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल डिवायडेड बाय टोटल व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल. व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल अपॉन टोटल व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल इंटू 100. आता टोटल व्हॉल्यूम काय आहे आणि ते व्हॅल्यू फक्त आता पुटअप करूया. काय आता व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल युनिट सेल काय आहे पाय a क्यूब अपॉन 6 इंटू a क्यूब, म्हणजे आहे तेच आहे, इंटू काय केलं 100. टोटल व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल इंटू 100. आन्सर काय येतं ह्याच्या. हा फॉर्म्युला आपण सोडून बघितल्यानंतर 52.36%. ही टोटल आली तुमची काय आली पॅकिंग इफिशियन्सी. आता ही पॅकिंग इफिशियन्सी तुम्ही 100 मधून मायनस केली, पायची किंमत पण त्याच्यामध्ये घातली 3.143 असेल ती. आता हा जो व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल हा काय आला व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल. हा हे बघा, हा व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल पाय a क्यूब अपॉन 6 हे वरती लिहिलं आपण. आणि हा a क्यूब कुठून आला तुम्ही म्हणत असाल तर a क्यूब काय असणार तुमचा टोटल व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल. युनिट सेलची लेंथ एज लेंथ काय आहे a आहे, मग आपण काय करतो क्यूब करतो. जो युनिट सेल असतो त्याचा काय असतो क्यूब असतो, म्हणजे काय असेल तुमचा टोटल व्हॉल्यूम तुम्हाला माहिती आहे क्यूब केलं की तुमचा व्हॉल्यूम निघतो त्याचा कम्प्लीट व्हॉल्यूम. मग एज लेंथ काय a त्याचा a क्यूब असणार आहे. हा a क्यूब काय असतो तुमचा टोटल व्हॉल्यूम ऑफ युनिट सेलचा व्हॉल्यूम आहे. आणि पर पार्टिकल काय आला तुमचा पाय a क्यूब अपॉन 6 डिवायडेड बाय a क्यूब इंटू 100. मग ते परत सोडवत गेल्यानंतर काय येतं तुमचा 100 पाय अपॉन 6. मग पायची व्हॅल्यू पुटअप केली 3.142. मग आन्सर काय येतं तुमचा 52.36. हा काय आला तुमची पॅकिंग इफिशियन्सी आली 52.36. ही झाली पॅकिंग इफिशियन्सी. हेच जर तुम्ही 100 मधनं मायनस केलं बघा 52.36 100 मधून मायनस केलं तर तुमचा एम्प्टी स्पेस किंवा फ्री स्पेस किंवा व्हॉइड स्पेस काय होतो कॅल्क्युलेट होतो. तसे क्वेश्चन्स असतात एम्प्टी स्पेस किंवा फ्री स्पेस कॅल्क्युलेट करा किंवा व्हॉइड स्पेस. बघा दस इन सिंपल क्यूबिक लॅटिस 52.36% ऑफ द टोटल स्पेस इज ऑक्युपाइड बाय द पार्टिकल्स. किती स्पेस ऑक्युपाइड करतं 52.36% अँड 47.64%. हा काय करणार आपण 100 मधनं जर तुम्ही मायनस केला तर तो तुमचा स्पेस निघतो व्हॉइड स्पेस किंवा एम्प्टी स्पेस. 46.6% इज अ एम्प्टी स्पेस, दॅट इज द व्हॉइड व्हॉल्यूम किंवा व्हॉइड स्पेस त्याला म्हणतात.
पॅकिंग इफिशियन्सी ऑफ मेटल क्रिस्टल इन बॉडी सेंटर्ड क्युबिक लॅटिस. आता जसं सिम्पल क्युबिक लॅटिसमध्ये आपण पॅकिंग इफिशियन्सी बघितली, तशीच बॉडी सेंटर्ड क्युबिक लॅटिसमध्ये आहे तशाच स्टेप्स आहेत. फर्स्ट स्टेप, रेडियस ऑफ स्पियर और पार्टिकल इन BCC युनिट सेल पार्टिकल्स ऑक्युपाय द कॉर्नर अँड ॲडिशन टू वन पार्टिकल. आता माहिती आहे आपल्याला BCC मध्ये पार्टिकल कुठं कॉर्नरला असतात, इन ॲडिशन टू सेंटर ऑफ द वन आणि सेंटरला एक असतो पार्टिकल इज ॲट द सेंटर ऑफ द क्यूब. द फिगर शोज दॅट. आता ती फिगर बघूया नंतर मग तुमच्या लक्षात येईल. द पार्टिकल ॲट द सेंटर ऑफ द क्यूब टच टू कॉर्नर पार्टिकल. जर सेंटरचा जो पार्टिकल आहे तो कॉर्नरच्या दोन पार्टिकलना काय होतो, टच होतो अलॉंग द डायगोनल ऑफ द क्यूब. आणि ते काय असतं, डायगोनली अरेंज असतं डायगोनल ऑफ द क्यूब. टू ऑप्टेन रेडियस ऑफ द पार्टिकल अँड स्पियर पायथागोरस थेरम इज अप्लाइड. आता त्याची जर रेडियस आपल्याला त्या पार्टिकलची किंवा स्पियरची जर रेडियस कॅल्क्युलेट करायची असेल तर तिथं डायगोनल आहेत म्हणून काय केलंय, तर पायथागोरस थेरम अप्लाय केलंय. आता या फिगरमध्ये जो सेंटरचा स्पियर आहे किंवा सेंटरचा पार्टिकल कशाला टच झालाय, ऑदर टू कॉर्नर स्पियरना. म्हणजे हे जे ऑदर काय आहेत कॉर्नर स्पियरना सेंटरचा स्पियर टच झालाय आणि याची जी कसे टच आहेत तर डायगोनली टच आहेत. त्यामुळे इथं रेडियस ऑफ स्पियरची रेडियस कॅल्क्युलेट करताना पायथागोरस थेरम अप्लाय केलं जातं. मग बघा आता ट्रायंगल, फॉर अ ट्रायंगल FED. तर त्या फिगरमध्ये ट्रायंगल बघा FED, त्याच्यातला अँगल कोणता आहे, अँगल FED जो अँगल आहे तो 90 डिग्री आहे. मग त्याला फक्त पायथागोरस थेरम अप्लाय करायचं. काय होणार, FD स्क्वेअर इज इक्वल टू FE स्क्वेअर प्लस ED स्क्वेअर इज इक्वल टू, आता एज लेंथ काय असते, बिकॉज ऑफ FE इज इक्वल टू ED, जी एज लेंथ आहे क्यूब सेलची ती काय असते A. काय होणार, A स्क्वेअर प्लस A स्क्वेअर काय होणार आहे तुमचं 2A स्क्वेअर येणार. FD स्क्वेअर काय येईल 2A स्क्वेअर. फक्त आपण काय दुसरं काय केलं नाही, फक्त पायथागोरस थेरम फक्त अप्लाय केले. त्याच्यानंतर फॉर ट्रायंगल, दुसरा ट्रायंगल आहे AFD. त्या ट्रायंगलमध्ये पण काय करायचं, पायथागोरस थेरम अप्लाय करायचं. मग काय होईल, अँगल त्याच्यातला ADF काय 90 डिग्री आहे, त्याच्या समोरचं स्क्वेअर म्हणजे जो अँगल आहे त्याच्या समोरचा स्क्वेअर इज इक्वल त्याच्या ज्या साईडच्या ज्या साईड्स असतील त्या साईडचा आपण स्क्वेअर करतो. मग काय होणार, AF स्क्वेअर इज इक्वल टू AD स्क्वेअर प्लस FD स्क्वेअर. ते डायग्राम बघा आमची, तुम्हाला ते अप्लाय करता येईल पायथागोरस थेरम. मग AF स्क्वेअर इज इक्वल टू AD स्क्वेअर प्लस FD स्क्वेअर. मग आता ह्याच्यावरनं काय काढलं, आता आपण बघा FD स्क्वेअर आपली वरती व्हॅल्यू निघली FD स्क्वेअरची काय आली 2A स्क्वेअर. हे FD स्क्वेअरची व्हॅल्यू किती आली 2A स्क्वेअर. ती व्हॅल्यू तिथं आपण पुटअप केली. मग काय होणार, AF स्क्वेअर इज इक्वल टू AD किती आपलं A स्क्वेअर प्लस म्हणजे टोटल फक्त A काय आहे तर AD काय A त्याचा स्क्वेअर A स्क्वेअर प्लस FD किती कॅल्क्युलेट केलं आपलं 2A स्क्वेअर. डायरेक्ट FD स्क्वेअरच आहे ते, आपण काय त्याचं स्क्वेअर रूट घेतलं नाही. FD स्क्वेअरच 2A स्क्वेअर आहे, ते व्हॅल्यू पुटअप केली 2A स्क्वेअर. तिथं काय येणार आन्सर, मग आन्सर काय आलं तुमचं 3A स्क्वेअर, बिकॉज AD इज इक्वल टू AD A म्हणून ते A स्क्वेअर प्लस 2A स्क्वेअर इज इक्वल टू काय होणार 3A स्क्वेअर. मग आता AFची व्हॅल्यू काय येईल, आता AF स्क्वेअर आला आपलं 3A स्क्वेअर. फक्त आता स्क्वेअर रूट काढल्यानंतर काय येईल, AF इज इक्वल टू स्क्वेअर रूट 3 इंटू A. हे बघा AFचं काय केलं, ह्याचं फक्त आपण स्क्वेअर रूट घेतलं. AF इज इक्वल टू स्क्वेअर रूट 3 इंटू A ही व्हॅल्यू झाली. त्याच्यानंतर आता फिगरमध्ये बघा, तर फिगरमध्ये AF, आता AF आपण बाय कॅल्क्युलेशन काय काढलं स्क्वेअर रूट 3 अपॉन A. पण आता फिगरमध्ये बघा इथं AF म्हणजे तुमचं एवढं A ओव्हरऑल A टू F म्हणजे ही व्हॅल्यू A टू F कशी असते. आता ह्याच्यामध्ये R किती येतात बघा. आता R म्हणजे काय असतं आपलं सेंटर थ्रू सर्कल टच पॉईंट आपण R म्हणतो. मग आता AF मध्ये R किती येतात मला सांगा. हा 1.1, हे 2, हे 3, हे टोटल 4. म्हणजे AF काय येतं आपलं 4R. समजलं का तुम्हाला कसं आलं. AF हा एवढी व्हॅल्यू, त्यानंतर ही इथंपर्यंत, हे इथंपर्यंत. सेंटरचा जो पार्टिकल आहे त्याचे 2 येतात आणि वरच्या A आणि Fचे जे तिथले 2 असे टोटल काय येतात 4R येतात. म्हणजेच AF इज इक्वल टू काय येतं तर 4R. आणि आपलं बाय कॅल्क्युलेशन काय आलं रूट 3A. मग ते दोन्ही काय व्हॅल्यू इक्वल दाखवायच्या. म्हणजेच काय होईल बघा AF इज इक्वल टू 4R. सबस्टिट्युटिंग AF फ्रॉम इक्वेशन गिव्स रूट 3A इज इक्वल टू 4R आणि हेन्स R इज इक्वल टू, हे दोन्ही एकमेकांना आपण इक्वल दाखवलं म्हणून R इज इक्वल टू रूट 3/4 इंटू A किंवा रूट 3/4 इंटू A. समजलं का बघा. A व्हॅल्यू R आपण कसं कॅल्क्युलेट केलं, रेडियस ऑफ स्पियर कसं कॅल्क्युलेट करत गेलो. स्टार्टिंगला आपण बघितलं तर
पायथागोरस थेरम अप्लाय केलं, त्या पायथागोरस थेरमवरनं AFची व्हॅल्यू काढली, AF √3 A येतं आणि फिगरवरनं काय येतं 4R, ते दोन एकमेकांना इक्वल दाखवलं आणि मग काय येणार R इज इक्वल टू √3/4 इंटू A. आता ह्याच्यापासून आता पुढच्या स्टेप करूया. फर्स्ट स्टेपमध्ये हे झालं, रेडियस फक्त कॅल्क्युलेट झाली. स्टेप सेकंड, व्हॉल्यूम ऑफ स्पियर. स्टेप सेकंड काय करतो आपण, व्हॉल्यूम ऑफ स्पियर. द व्हॉल्यूम ऑफ स्पियर ऑफ पार्टिकल इज इक्वल टू काय असतो 4/3 πr³ हे तुम्हाला माहिती आहे. सबस्टिट्यूशन ऑफ R फ्रॉम इक्वेशन. आता R सबस्टिट्यूट करायचं √3/4 इंटू A. काय होणार, व्हॉल्यूम ऑफ वन पार्टिकल. आता इथे काय निघेल आपला, वन पार्टिकल निघेल 4/3 π इंटू √3/4 A³. आता सिम्प्लिफाय करत गेल्यानंतर काय येतं बघा आन्सर, 4/3 π इंटू √3³ इंटू 4^³ 64 इंटू A³. मग काय येणार √3 π A³/16. इथंपर्यंत झालं. मग टोटल व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल, टोटल व्हॉल्यूम काय असणार आहे आता, हा झाला फक्त वन पार्टिकलसाठी, एका पार्टिकलसाठी आपण हे कॅल्क्युलेट केलं टोटल. हा व्हॉल्यूम फक्त झाला व्हॉल्यूम ऑफ स्पियर वन पार्टिकलसाठी. आता टोटल पार्टिकल किती असतात BCC मध्ये, टोटल व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल बघूया. द युनिट सेल BCC कंटेन्स 2 पार्टिकल्स. युनिट सेलमध्ये पार्टिकल 2 असतात म्हणून त्याला काय करायचं, मल्टिप्लाइड बाय 2. हेन्स व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन BCC युनिट सेल काय येणार 2 इंटू 2√3 π A³/16. ते मल्टिप्लाय करून काय येईल आन्सर, मग सांगा मला इथं काय येईल, फक्त √3 π A³ इंटू 8. समजलं का, फक्त काय केलं 2 ने त्याला मल्टिप्लाय करून हे आन्सर काढलं आपलं टोटल व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल. आता पॅकिंग इफिशियन्सीचा फॉर्म्युला अप्लाय करायचा फोर्थ स्टेपमध्ये, कॅल्क्युलेट द पॅकिंग इफिशियन्सी. काय असणार आहे पॅकिंग इफिशियन्सीचा, जो वरती आपण अप्लाय केला आहे तोच फॉर्म्युला अप्लाय करायचा आणि आन्सर. स्टेप फोर्थ, पॅकिंग इफिशियन्सी. पॅकिंग इफिशियन्सी इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल इन युनिट सेल डिवायडेड बाय टोटल व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल इंटू 100. टोटल व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल काय A³ आहे, एज लेंथ A असते त्यामुळं व्हॉल्यूमचा युनिट सेलचा व्हॉल्यूम किती असतो, टोटल व्हॉल्यूम A³ येणार. मग आपला व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल युनिट सेल किती आलाय, √3 π A³/8 आलाय. मग त्याला डिवाइड काय होणार आहे, A³ होणार आहे, त्यामुळे ते आहे तसं A³ लिहिलं. √3 π A³/8 आपलं ते टोटल व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकलचा आणि त्याला भागिले काय असणार तुमचा A³. ते आलं A³ इंटू 100 इज इक्वल, मग याचा आन्सर काय येतं तर तुम्ही व्हॅल्यू पुटअप केल्यानंतर 68%. दस द 68% ऑफ द टोटल व्हॉल्यूम इन BCC युनिट लॅटिस इज ऑक्युपाइड बाय ॲटम्स. किती असतो पॅकिंग इफिशियन्सी किंवा व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल्स किंवा ॲटम्स 68%. मग ते तुम्ही 100मधनं मायनस केल्यानंतर काय येतं तुमचा एम्प्टी स्पेस किंवा वर्ड स्पेस किती आहे 32%. तर ह्याच्यानंतरचा जो पार्ट आहे FCC मध्ये पॅकिंग इफिशियन्सी इन FCC, हा पार्ट तुमचा रिड्यूस केला आहे. त्याच्यानंतर टेबल जो 1.3 टेबल आहे तो पण रिड्यूस केलेला आहे आणि 1.4 टेबल आहे तो सांगते मी तुम्हाला. 1.4 टेबलमध्ये काय दिलं आहे आणि त्याच्यातला कोणता पार्ट रिड्यूस केला आहे ते. हा जो टेबल आहे 1.3 एज लेंथ अँड पार्टिकल पॅरामीटर्स इन क्युबिक सिस्टीम, हा ओव्हरऑल जो टेबल आहे तो पूर्ण रिड्यूस केलेला आहे. त्यामुळे ह्या टेबलवर काही क्वेश्चन पडणार नाहीत. हा काही टेबल तुम्ही करू नका याचा आन्सर. त्याच्यानंतरचा जो पुढचा 1.4 टेबल आहे त्याच्यामधले फक्त पहिले 2 पॉईंट. तर टेबल 1.4 मध्ये काय दिले तुम्हाला, समरी दिले, कोऑर्डिनेशन नंबर, पार्टिकलचा कोऑर्डिनेशन नंबर आणि त्याच्यामध्ये पॅकिंग इफिशियन्सी किती असते. मग ह्या टेबलमधले फक्त तुम्हाला 2 येणार आहे, ते KC आणि BCC मधला. आपण जे कॅल्क्युलेट केले तोच स्पेस आहे. पॅकिंग इफिशियन्सी किती असते 52.4% आणि BCC मध्ये काय असतं 68%. आणि जो लास्टचा थर्ड पॉईंट आहे FCC, SCP किंवा FCC त्याच्यामधला तो पॉईंट आहे, तो पॉईंट तुम्हाला नाही आहे सिलेबसला, तो रिड्यूस केलेला आहे कारण ते आपण याच्यामध्ये ते कॅल्क्युलेट करायला पण नाही आहे. त्यामुळं हा फक्त थर्ड पॉईंट करू नका, वरचे 2 पॉईंट्स आहेत ते तेवढे. आणि आजचं लेक्चर आता आपण इथं स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला याचा पुढचा पार्ट आपण स्टडी करूया. थँक्यू.